नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. इयत्ता 8वी विषय सामान्य विज्ञान घटक 1 सजीव सृष्टी व सूक्ष्मजीवांचे वर्गीकरण या पाठामध्ये आपण शिकणार आहोत. जैवविविधता कशाला म्हणतात. नंबर 2 सजीव सृष्टीचे वर्गीकरण कशा प्रकारे केले जाते. नंबर 3 इतिहासात सजीव सृष्टीचे वर्गीकरण केव्हा सुरू झाले व कसे बदलत गेले. नंबर 4 सृष्टीचे वर्गीकरणासाठी रॉबर्ट हार्डिंग व्हिटाकर याने कोणते निकष लक्षात घेतले. प्रकरण पहिलं आहे आपलं सजीव सृष्टी व सूक्ष्मजीवांचे वर्गीकरण. या पाठामध्ये मागच्या वर्षी आपण बघितलं की सजीवांच्या वर्गीकरणाचा पदानुक्रम कोणता. त्यानंतर सजीवांना नाव देण्याची बिनाम पद्धती कोणी शोधली आणि बिनाम पद्धतीने नाव लिहिताना कोणते पदानुक्रम विचारात घेतले जातात याचा अभ्यास आपण केलेला आहे. यावर्षी आपण अभ्यास करणार आहोत जैवविविधता वर्गीकरणाची आवश्यकता. यामध्ये आपण सगळ्यात आधी पाहूया जैवविविधता कशाला म्हणतात. आता जैवविविधता, जैव म्हणजे जीव. या सृष्टीमध्ये अनेक जीव आढळतात. जसे मानव, वनस्पती, प्राणी, कीटक, पक्षी, सूक्ष्मजीव इत्यादी यांच्या अनेक जाती, वनस्पती, प्राणी, कीटक, पक्षी यांच्या अनेक जाती आपल्याला निसर्गात आढळतात आणि या सर्वांनाच जैवविविधता म्हणतात. 2011च्या जनगणनेनुसार 87 लाख जातीची समुद्र आणि जमीन आणि आकाश यामध्ये विहार करणाऱ्या सर्व प्राण्यांच्या नोंद झालेली आहे. पण बघूया सजीव सृष्टीचे वर्गीकरण कशा प्रकारे केले जाते. जैवविविधता वर्गीकरणाची आवश्यकता काय. इंग्रजीत त्याला म्हणायचं आहे बायोडायव्हर्सिटी अँड नीड ऑफ क्लासिफिकेशन. मागील इयत्तेत आपण पाहिले की भौगोलिक प्रदेश, अन्नग्रह, संरक्षण अशा विविध कारणांनी पृथ्वीवरील सजीवात अनुकूलन झालेले आहे. अनुकूलन साधताना एकाच जातीच्या सजीवातही विविध बदल झालेले दिसतात. 2011च्या जनगणनेनुसार पृथ्वीवरील जमीन व समुद्र यामधील सर्व सजीव मिळून सुमारे 87 दशलक्ष जाती ज्ञात आहेत. एवढ्या प्रचंड संख्येने असणाऱ्या सजीवांचा अभ्यास करण्यासाठी त्यांची गटात विभागणी व्हायला हवी अशी गरज बसली. त्यामुळे सजीवातील साम्य व फरक लक्षात घेऊन त्यांचे गट व उपगट करण्यात आले. म्हणून सजीवांच्या वर्गीकरणाची आवश्यकता भासली. आता इतिहासामध्ये सजीव सृष्टीचे वर्गीकरण केव्हा व कसे सुरू झाले या प्रश्नाचं उत्तर आपण बघूया. इसवी सन 1735 मध्ये कार्ल लिनियस यांनी सजीवांना 2 सृष्टीमध्ये विभागले. एक वनस्पती व प्राणी. इंग्रजीत त्याला म्हणायचं व्हेजिटेबिलिया अँड ॲनिमेलिया सृष्टी. इसवी सन 1866 साली हेकेल नावाचे शास्त्रज्ञ होते. यांनी 3 सृष्टी कल्पिल्या. त्या म्हणजे प्रोटिस्टा वनस्पती व प्राणी. प्रोटिस्टा, दुसरं वनस्पती आणि तिसरं म्हणजे प्राणी. इसवी सन 1925 मध्ये चॅटन यांनी पुन्हा सजीवांचे 2 गट केले. पहिला गट होता आदिकेंद्रकी व दुसरा दृश्य केंद्रकी. आता इसवी सन 1938 मध्ये कोपलँड यांनी सजीवांना
4 सृष्टीमध्ये विभागले. पहिला म्हणजे मोनेरा, दुसरं प्रोटिस्टा, तिसरं वनस्पती आणि चौथं म्हणजे प्राणी. आता रॉबर्ट हार्डिंग विटाकर यांची पंचसृष्टी वर्गीकरण पद्धती आपल्याला बघायची आहे. त्यासाठी त्यांनी कोणते निकष लक्षात घेतले सृष्टीचे वर्गीकरण करण्यासाठी? रॉबर्ट हार्डिंग विटाकर यांनी कोणते निकष लक्षात घेतले हे पाहूया. एक म्हणजे वर्गीकरणासाठी विटाकर यांनी पुढील निकष विचारात घेतले. पहिलं, पेशीची जटिलता. इंग्लिशमध्ये म्हणतात कॉम्प्लेक्सिटी ऑफ सेल स्ट्रक्चर. आदि केंद्रकी व दृश्य केंद्र. नंबर 2, सजीवांचा प्रकार आणि जटिलता. कॉम्प्लेक्सिटी ऑफ ऑर्गॅनिझम. एकपेशीय किंवा बहुपेशीय आहे हा विषय लक्षात घेऊन त्याचं वर्गीकरण केलं. तिसरा निकष आहे पोषणाचा प्रकार. मोड ऑफ न्यूट्रिशन. वनस्पती स्वयंपोषी आहेत, परपोषी आहे. प्रकाश संश्लेषण. कवके परपोषी, मृतावस्थेपासून अन्नशोषण. प्राणी परपोषी असतात, भक्षण करतात. या सर्व निकषांचा उपयोग करून पोषणावरून वर्गीकरण केलं. नंबर 4, जीवन पद्धती, लाईफस्टाईल. तसे उत्पादक वनस्पती, भक्षक प्राणी, विघटक कवके. नंबर 5, वर्गानुवंशिक संबंध, फायलोजेनेटिक रिलेशनशिप. आदिकेंद्रकी ते दृश्य केंद्रकी, एकपेशीय ते बहुपेशीय यांचा विचार करून रॉबर्ट हार्डिंग विटाकर याने सृष्टीचे वर्गीकरण केले. आणि ते म्हणजे ती बघूया सृष्टी कशी. रॉबर्ट हार्डिंग विटाकर यांची पंचसृष्टी वर्गीकरण पद्धती बघूया. पहिला, सजीव. आता सजीवाचे सर्व सजीवच आढळतात निसर्गामध्ये. सजीवाचे 2 प्रकार पडले, आदिकेंद्रकी आणि दुसरं म्हणजे दृश्य केंद्रकी. आता आदिकेंद्रकी म्हणजे काय तर एकपेशीय प्राणी. आता एकपेशीय प्राणीमध्ये ही झाली पहिली सृष्टी आणि त्याला नाव आहे मोनेरा. दृश्य केंद्रकी एकपेशीय, यामध्ये दोन्ही एकपेशीय प्राणीसुद्धा येतात आणि बहुपेशीय सजीवसुद्धा येतात. एकपेशीयांपासून 2 नंबरची सृष्टी तयार झाली, तिला म्हणायचं आहे प्रोटिस्टा. पहिली सृष्टी मोनेरा, दुसरी सृष्टी प्रोटिस्टा. आता बहुपेशीय जे प्राणी आहेत किंवा वनस्पती आहेत, सजीव आहेत, बहुपेशीय सजीव आहेत, त्यापासून 3 सृष्टी तयार झाली. पहिली सृष्टी मानली आहे कवके. जसा या कवकांना पेशीभित्तिका असणारे पण प्रकाश संश्लेषण करू न शकणारे असे कवके आहेत. जसं आपण बुरशी बघतो ना, ती सृष्टी. चौथी सृष्टी आहे वनस्पतींची. त्यांना पेशीभित्तिका असते, यांच्या शेलला, त्यांच्या पेशीला व प्रकाश संश्लेषण करू शकणारे या वनस्पती या गटात मोडतात. 5वी सृष्टी आहे प्राणी. की प्राणी हे पेशीभित्तिका यांना नसते, म्हणून ते प्रकाश संश्लेषण सुद्धा करत नाहीत आणि सर्व प्रकारचे प्राणी ह्या वनस्पतींवर अवलंबून असतात. या प्रकारची रॉबर्ट हार्डिंग विटाकर यांची पंचसृष्टी आहे. परीक्षेमध्ये विचारले यावर प्रश्न तर आपल्याला उत्तरं देता आले पाहिजे. जोड्या लावा, रिकाम्या जागा भरा, किंवा एका वाक्यात उत्तर द्या, किंवा 2 ते 3 वाक्यात, किंवा शास्त्रीय कारण. अशा प्रकारची प्रश्ने आपण स्वतः तयार करा आणि